तर नवीन कॅमेरा घेतला आपण. तर खूप शॉपिंग केली, खूप खर्च पाणी केला. इथे कमी जास्त करतील थोडेफार मग आता. हे गाईस, वेलकम बॅक टू आपण यूट्यूब चॅनल. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे नाशिकला आणि नाशिक जातोय म्हटलं ब्लॉग करून घ्या, असा विषय नाही आहे. तर आज आपण काहीतरी युनिक घ्यायला चाललोय, आणायला चाललोय. त्यासाठी नाशिक जातोय. का जातोय ते पाहण्यासाठी ब्लॉग पूर्ण पाहावा. आणि त्याआधी थोडी मित्रांनो, गोप्रो घेतलाय, ग्लव्स, गोप्रोची बॅग, मास्क. पण आपण फक्त गोप्रो, मास्क आणि बॅग पण आपण जातो आहे कार. तर आपण जातोय आज गाडीवर, म्हणजे कारवर. सॉरी, इंग्लिश बोलावं लागलं थोडं थोडं. आपलं काय करतं. तर का जातोय, कशासाठी जातोय ते तुम्ही पहा पुढं. आणि माझ्या मित्र पण तुम्ही विचार करत असाल की मी टोपी का घातली असं. तर असं स्टाईल म्हणून घातली, कारण केसांचं आहे ना, थोडंसं लुक बिक चेंज होऊन गेले. तर पाहू, वेळ भेटला नाशिकला ते पण सेट बीट करू. पण त्याआधी गाडी पुसली गाडी. आता मी, सार्थक आणि माझा मित्र निखिल, आम्ही तिघं निघतो. तसं बोलू आपण. तर पुढं कंटिन्यू येतो. तर मित्रांनो, आम्ही रेडी, पूर्ण रेडी. आणि निखिल अजून आला नाही. काय ठरतो दरवेळेच एकदम आशेली अजून आला नाही. आता म्हणतोय बस भेटली नाही, बस भेटती मग येतोय. तो माझ्यापासून 25-30 किलोमीटर लांब राहतो. आता तो येतोय, आता आम्ही त्याची वाट पाहतोय. तर आता आपण निघू, तो येऊ द्या, आपण त्याला भेटू, तुमची ओळख करून देतो आणि मग आपण काय करतो, निघू. या या या, तुमचे खूप उपकार झाले, तुमचे. खूप लवकर आले तुम्ही निखिल भाऊ. पाय द्या तुमचे डायरेक्ट 2 तास. अरे निघायचं होतं 8ला, आता किती वाजले? निघायचं होतं 7ला, आता वाटले 9 वाजले डायरेक्ट. ऐक ना, पैसे आलेले नव्हते. अरे काय यार, नामपुरून येत होता. अशी राहते यांची. चला आता निघू आता. हो. तर मित्रांनो, नाशिकला पोहोचलो आम्ही सगळे सुरक्षित. आता गाडी लावली पार्किंगमध्ये आणि मास्क वगैरे लावून घेतला आहे. आता सॅनिटायझर पण आहे, पाहून घ्या, सॅनिटायझर पण आहे. आता चाललो आहे आपण MG रोडला आलो आहे. आता MG रोडला जाऊ, तुम्हाला पुढे कळेल आपण कायसाठी आलो, काय करायचं. तर चला. क्या खर्चा हो गया भाई. फोटो निघाला खूप जास्त खर्च केला. आता पाहू, आता अजून कॅमेरा पण येतो. कॅमेरा आलो नाही आपला. कॅमेरा उद्या पाहू आता कॅमेरा. 1 hour later. नाही मित्रांनो, तुम्ही पाहू शकता खूप सारी शॉपिंग केली आम्ही. जिम्मल वगैरे सगळं काही घेतले गेले ते पाहू शकता. आता गाडी तिकडे पार्क केली, गाडी घेऊ, मग बोलतो तुमच्यासोबत प्रॉपर. ऑल डन. तर कॅमेरा, जिम्बल वगैरे सगळं पॅक, गाडी वगैरे सगळं पॅक. आता गाडी काढायचं कसं ते थोडा प्रॉब्लेमचा विषय आहे, कारण की इथे जागा एवढीच आहे. काढू आता, काहीतरी ट्राय करू. बसा, तुम्ही सांगा मला, गाडी सांगा माझं. 6.5 hours later. नमस्कार दोस्तों, मेरा नाम है गौरव. ओ नाना, टेक्निकल गुरुजी नाही आपलं. सॉरी, अनबॉक्सिंग करायला लागलो. मला आहे ना असं टेक्निकल गुरुजींचं अंगात लागलं. तर मित्रांनो, आज आपण अनबॉक्सिंग करतोय माझा कॅमेरा, माझी लेन्स, माझे भरपूर काही गोष्टी. तर आपण पाहू कसं काय, फर्स्ट टाइम करतो त्यामुळे. तर मित्रांनो, कॅमेरा वगैरे सगळं घेतला गेला, सिम्बल वगैरे सगळं आणलं गेलं. कॅमेरा वगैरे मला 3:30-4 वाजले वगैरे आणली. त्यानंतर जेवण वगैरे केलं.
वाजले 8 वाजता आलोय, फ्रेश वगैरे झालो, अवस्था तरी आपण करतोय. तर मित्रांनो हा आपला कॅमेरा, हा झाला गोरिला ट्रायपॉड, ही झाली रिंग लाईट, हा बोयाचा माईक आणि हे आपलं ॲडॅप्टर जे याचंच आहे. तर आपण प्रॉपर अनबॉक्सिंग करू या चाकूने. तर मग चालू करू. तर मित्रांनो हा आपला चाकू, प्रॉपर अनबॉक्सिंग आपण कंटेंट करायचं, त्यामुळे काही चुकून राहिली. तर हे पहिले आहे पुस्तके वगैरे जे इंग्लिशमध्ये, आपला त्याशी काही संबंध नाही. तर हा आपला कॅमेरा, पहिले सगळ्या वस्तू बाहेर काढून घ्या आपण. चाकूची काय करायचं, थोड्या बाजू ही झाली आपली लेन्स, ही आपले गळ्यात घालून फिरायची आहे, ही मेमरी कार्ड वगैरे त्यानंतर चार्जर, निकॉन, सामान आपण बाजूला. तर मग चालू करू. हे पहिले आहे चार्जर, चार्जरमध्ये काय नाही. त्याच्यानंतर हे केबल आहे, केबल कोणती आधीच आपली USB, लेन्स आहे 1650 3.5 आणि -6.3. बेसिक, एवढं काही खास नाही, पण ब्लॉगिंगसाठी बेस्ट, त्यामुळे ब्लॉगिंगसाठी घेतली. ही बँड वगैरे ते आहे आपला कॅमेरा Nikon Z50. जे आता बॉडी वगैरे सगळं लावून, प्रॉपर बॉडी वगैरे लावली कॅमेरा ब्लॉगिंगसाठी. कॅमेराबद्दल बोलू, प्रॉपर रिव्ह्यू वगैरे काय येत नाही आपल्याला. तर हा बोलायचा माहिती, बेसिक एवढा काय खास नाही बोलायचं. आवाज वगैरे चांगला करतो. ट्रायपॉड आहे जो आपल्या कॅमेराला लागेल, आणि आपण असं क्लिप वगैरे पकडण्यात आली. ट्रायपॉड ट्रायपॉड आहे, तर कॉर्ड वगैरे झाले, मोबाईलला लावू शकता तुम्ही, त्यानंतर कॅमेरा लावू शकता. गोळ्याचा मागचा विषय असा आहे की कापूस वगैरे लावला त्यांनी, तर आपला आवाज वगैरे असतो बाहेर. तर असा आहे गोळ्याचा माईक वगैरे जो कॅमेरा लागतो असा वगैरे. मी प्रॉपर तुम्हाला सगळं दाखवतो, त्याआधी मी तुम्हाला काय काय वस्तू मी दाखवतो. मित्रांनो हे FTZ, म्हणजे याचा विषय असा आहे, हे ॲडॅप्टर आहे हे कॅमेऱ्यासाठी. म्हणजे आपण निकॉनच्या जवळ पण लेन्स आहे, हे सगळे याला लावू शकतो. तर एक आपण गलती माफ, आपला एवढा प्रॉपर अनबॉक्सिंग जमत नाही, चायनामध्ये एवढे तर इथे आपलं ॲडॅप्टर जे आपल्या गुडगुड्यांसोबत आले, ते ॲडॅप्टर आपली रिंग लाईट. ही रिंग लाईट आहे, रिंग लाईट म्हणजे माझ्याकडे आधीच रिंग लाईट होती, पण ही रिंग लाईट गलती माफ. वस्तू खूप आहे, काय वस्तू जातो ना यार, वस्तूला जेवढं आपण तसं विषय. ही रिंग लाईट आहे, छोटी रिंग लाईट आहे, मोठी रिंग लाईट आहे माझ्याकडं. तर ही झाली रिंग लाईट. काय काय तर ते चार्जर वगैरे, कॉर्ड आहे, रिमोट आहे याला, रिंग लाईट आपण लावून चेक करू, पाहू मग कशी रिंग. Are you all my personal dreams? तर मित्रांनो असा पूर्ण प्रॉपर सेटअप आपला बसला आहे. तुम्ही बघू शकता गोया माईक, ट्रायपॉड, आणि आता कॅमेरा ऑन करू आपण. आता याच्यामध्ये आपण एक ट्रायल घेऊ. तर हे गाईस, तर मित्रांनो आपण जो आताचा शूट पाहतोय तो निकॉन Z50 मध्ये पाहताय. तर याची क्वालिटी कशी ते मला कमेंट करून सांगा. आणि हा आपला पूर्ण सेटअप आहे. आता जो ऑडिओ येतोय तो पण बोयामध्ये येतोय, आणि थोडासा ग्रिपला प्रॉब्लेम येतो मला, कारण की सवय नाही, कारण की आपण गोप्रो वापरत होतो. थोडासा आमच्या जवळ हेवी वाटतोय, पण एवढा पण हेवी नाही कॅमेरा. तर पाहू आपण क्वालिटी कशी, कारण की मला तर काही माहीत नाही कसं आहे. ऑटोवरती चालू आहे अजून, सेटिंग वगैरे काही माहीत नाही, पण तुम्ही पहा क्वालिटी वगैरे कसं दिसतोय, चांगला दिसत असेल, पैसे दिले आहे. तर मित्रांनो हा आपला गोप्रो म्हणजे गोप्रो, आणि हा निकॉन Z50, याला आपण काय नाव ठेवू ते आपण पुढे पाहू. पण
आणि यांच्यामध्ये दोघींमध्ये क्वालिटीचा खूप डिफरंट आहे, पण आपण पाहू आता. तर तुम्ही जे पाहताय आता ते GoPro मध्ये पाहताय, आपला GoPro आहे. आणि आता निकॉन Z50 आणि GoPro. तर हा निकॉन, हा GoPro. कारण की GoPro आपली जान आहे. आपण बनवू आपण, पण प्राईसमध्ये या 2 GoPro येऊन लागले असते. पण पाहू आता सेटअप कोणता चांगला काय चांगलं कमेंट करून सांगा तुम्ही मला. आणि अजून एक गोष्ट, आपण एक जिम्बल पण घेतलाय. जिम्बलचे अनबॉक्सिंग मी नंतर करेल, कारण की जिम्बल आहे ना माझ्या मित्राकडे दिलाय. तर मित्रांनो, हा माझा कॅमेरा वगैरे झाला, पण अजून एक गोष्ट घेतली म्हणजे जिम्बल आणि अजून अदर वस्तू घेतल्या होत्या. झाला जिम्बलचा आपल्याला एवढा काही यूज करता येत नव्हता, त्यामुळे माझा मित्र होता निखिल आणि अति, निखिलचा जिम्बल येतो आम्ही म्हणजे टीम मिळून पार्टनरशिप वगैरे म्हणून घेतलं सगळं ते. ते आता पूर्ण सेटअप वगैरे करायला तो घेऊन गेला आहे. तर आता त्याची ब्लॉगिंग, त्याची प्रॉपर व्हिडिओ नंतर कधीतरी बनवतो. ते कमी, कारण की मी आज मुक्काम करतो नाशिकला सार्थककडे. तर मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं माझी मम्मीला मोठं थँक्यू. काही बोलू नाही शकत मम्मीसाठी. मम्मी मेहनत केली कॅमेरा घेण्यासाठी. आणि मामाने पण मदत केली, आणि माझे पप्पा पण, सगळे मित्र वगैरे सगळ्या टीमने मदत केली. तर मित्रांनो, तुम्हाला हा जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, लाईक वगैरे पण करायचं आहे आणि शेअर करा. आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करा. खाली नाव आहे पण एवढं मोठं नाव, शिव अकोला ऑफिशियल. फॉलो करा. आणि आपले फोटो पण येत राहतील. मस्त शॉपिंग केली शूट ते पण तुम्हाला दिसतील. आणि रील्स पण येणार लवकरच. तर तुम्ही फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा.